नमस्कार, कोते टाइम्स मध्ये आपलं स्वागत। मी जमीर मुजावर। पाहूया दिवसभरातील सविस्तर बातमीपत्र। उमळवाड प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात कोविड लसीकरणास प्रतिसाद। गतवर्षापासून अच्छात मांडलेल्या कोरोनाला रोखण्यासाठी आवश्यक लस देण्यास आरोग्य विभागाने सुरुवात केली असून दानोळे आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या उमळवाड आरोग्य प्राथमिक केंद्रात ज्येष्ठ नागरिकांसह आवश्यक वयोगटातील नागरिकांना मंगळवारी लस देण्यात आली। याला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला। या लस देण्याच्या प्रक्रियेला ज्येष्ठ बाळासो जिनाप्पा मगदूम कोंडिग्रे यांच्या हस्ते फीत कापून सुरुवात करण्यात आली। यावेळी अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच गोरख चव्हाण होते। यावेळी सरपंच चव्हाण म्हणाले, कोविडचा वाढता प्रादुर्भाव रोखण्याचा असेल तर सर्वांनी लस घेणे अत्यंत गरजेचे आहे आणि शासनाने उपलब्ध केलेली लस अत्यंत सुरक्षित असून व सर्वांनी आपल्या नजीकच्या आरोग्य केंद्रात व आरोग्य उपकेंद्रात लस घ्यावी असे आवाहन केले। तर ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या सौ सरिता भवरे म्हणाल्या, या ठिकाणी कार्यरत वैद्यकीय अधिकारी नर्स व अन्य स्टाफकडून लस घेण्यास येणाऱ्या नागरिकांना सहकार्य दिले जात आहे। या केंद्रावर विशेष ज्येष्ठ नागरिकांचा चांगला प्रतिसाद आज दिवसभरात मिळाला। यावेळी ग्रामपंचायत सदस्य दानाप्पा मगदूम सुनील कामांना, माजी उपसरपंच प्रभाकर चौगुले, कोतवाल सचिन शिंदे, पोलीस पाटील विजय कुराडे, दानोळी आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम कोंदाडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गायत्री काटकर, डॉक्टर रविराज दबडे, आरोग्य सहायिका रेखा कुरणे, आरोग्य सेवक प्रकाश बुरुटे, आरोग्य सहाय्यक संतोष औंधकर, आरोग्य सेविका ए व्ही मुकाडे, एस ए उबाळे, अंगणवाडी सेविका आशा वरकर आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते।